नदीतील गाय काढण्याच्या जिल्ह्यातील पहिल्या प्रयोगाचा शुभारंभ कणकवली नाटे येथील लोकांच्या सेवाभावी संस्थांच्या आणि नाम फाउंडेशनच्या विशेष सहकार्यातून आणि सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला। या उपक्रमामुळे पाण्याच्या पातळीत वाढ होऊन पाणी टंचाईवर मात करण्यास मदत होणार आहे। नाम फाउंडेशन व नाटे ग्राम विकास मंडळ यांच्याकडून हाती घेण्यात आलेल्या नदी पुनरुज्जीवन कामाचा शुभारंभ सुप्रसिद्ध अभिनेते आणि नाम फाउंडेशनचे संस्थापक नाना पाटेकर यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी माजी आमदार पुष्पसेन सावंत, कणकवली पंचायत समिती सभापती भाग्यलक्ष्मी साटम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, भाजप युवा नेते संदेश पारकर आदींसह सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते व नाटे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। तसेच नाना पाटेकर यांनी नाटे येथील श्रीदेव रामेश्वरच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले। या कार्यक्रमाअंतर्गत सुमारे 9 किलोमीटर लांब नदीपात्रातील गाळोपसा करण्यात येणार असून 8 ते 11 मीटर रुंद असा गाळ काढण्यात येणार असून यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ होऊन पाणी टंचाईवर देखील आळा बसणार आहे। यावेळी आमदार नितेश राणे यांनी नाटे ग्रामस्थ आणि नाम फाउंडेशन यांनी हाती घेतलेला उपक्रम हा अतिशय स्तुत्य असून यासाठी माझ्याकडून होईल तेवढी मदत मी करेन असे सांगितले। नाम फाउंडेशन ही वेगळी नसून तुम्ही आणि मी आहे। आपण दिलेला पैसा योग्य ठिकाणी खर्च होईल, त्याच्यात कोणताही गैरव्यवहार होणार नाही असा विश्वास लोकांना देतो। त्याच ठिकाणी लोक पैसा देतात आणि तो विश्वास नाम फाउंडेशनने मिळवला असल्याने लोक मदत करतात। सगळ्याच गोष्टीसाठी सरकारवर अवलंबून राहण्यापेक्षा व्यक्तिगत प्रयत्न होणे गरजेचे आहे असे सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी यावेळी सांगितलं। सामाजिक कार्याच्या माध्यमातून नाना पाटेकरांसारखे सुप्रसिद्ध अभिनेते नाट्य ग्रामस्थांसाठी एक पर्वणी ठरली। त्यांचे विचार ऐकण्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। नाम फाउंडेशन म्हणजे काहीतरी वेगळं आहे असं समजू नका। नाम फाउंडेशन म्हणजे तुम्ही आपण ही मुळात सुरुवातच केलेली आहे की जिथे जिथे कुठेतरी वारंवा असेल, अडचण असेल, तिथे त्याचं निराकरण करण्यासाठी आपल्याला जाता येतं का, करता येतं का। प्रत्येक गोष्ट आपण शासनावर अवलंबून राहिलो तर ते शक्य नाही। आपण व्यक्तिगत काही प्रयास केले तर खूपसे आपले प्रॉब्लेम आपण त्याचं निराकरण करू शकतो। नाम फाउंडेशन याची सुरुवातच मुळात तशी झालेली आहे। तो एक विश्वास आहे, आपण दिलेले पैसे हे योग्य ठिकाणी जातील, तिथे योग्य ठिकाणी खर्च केले जातील, तिथे अपलाप होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही याची जाणीव लोकांना असते आणि त्यापोटी दिले ते पैसे आणि ते योग्य ठिकाणी खर्च आणि त्याची योग्य ही एक जागा आहे की इथे पाण्याचं आहे नदीवंचना आपण दूर करण्याचा प्रयत्न करू। मी नेहमी बोलत असताना म्हणतो आता आपण चुकायला सुरुवात केलेली आहे, बरोबर काय आहे ते ह्या प्रवासाला आपल्याला कळेल। बरं, तुम्ही सगळीच मंडळी नितेश लोकसंख्येच्या बाबतीत बोलतच नाही, त्याच्यावर काहीतरी उपाय पाहिजे की नाही, कुठेतरी त्याला घातला पाहिजे की नाही। आमचं कोकण तेवढंच राहिलं, गावं तेवढीच, नद्या तेवढेच, काही आता बुडायला लागल्या, करायचं काय? मग मी मकान नाही स्थलांतर करायचं। मग जिथं कुठं पाणी आहे, जिथे कुठे जाणार आहे तिथे मी जाणार, तिथे बसणार। अजून पुढचा काळ तर फारच कठीण आहे। रोबोट आलेले आहे, 100 जणांचं काम एक रोबोट करणार म्हणजे 100 नोकऱ्या गेल्या। रोज आपण बातम्या वाचतो, त्यावेळी तुम्ही रोबोला विचारणार का तू कुठल्या जातीचा, कुठल्या मुलगातून आलास, आमच्या नोकऱ्या घेतल्यास म्हणणार का? आपण निमूटपणे सगळं मान्य करणार। प्रगतीचा आलेख हा असाच असेल, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांची चुकून जर कोणाचं नाव राहिलं असेल ना तर मी आमच्या या संस्थेतर्फे माफी मागतो। सगळ्यांची रागवू नका, मनामध्ये ठेवू नका। जे काम आहे ते आपण मस्त रेटत जाऊया पुढे। त्याचा जो काही परिणाम होणार आहे अंतिम तो अप्रतिम होणार आहे याची माझी खात्री आहे। त्यामुळे कुठेही त्याच्याबद्दल मी साशंक नाही आहे, तडीला जाईल आणि कुठल्याही प्रकारची अडचण आली तर आहेत आमची सगळीच मंडळी आहे, त्यांना सांगा तुम्ही आणि आम्ही येणारच आहोत। मी इथं आचऱ्यालाच बाजूला येतो, बहिणीचं माझं घर आहे, माझं काम आहे, कर्तव्य आहे, तेही केलेल्या कामामध्ये मी माझं योगदान द्यावं आणि हे माझं प्रमुख कर्तव्य स्वीकारून मी आपल्या इथे उपस्थित आहे। म्हणून अशा चांगल्या पद्धतीचे काम करत असताना सिंधुदुर्गामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आमची कुठेही आपल्याला मदत लागली, पाटेकर साहेबांना सांगण्याची गरज नाही, पण अन्य कार्यकर्त्यांना सांगेन फक्त आमंत्रण देण्यासाठी जसं मला सोडलं तसं काम करत असताना कुठेही अडचण आली तेव्हाही मला सतत शोधत या
मी सदैव तुमची सेवा आणि सहकार्य करण्यासाठी तुमचे तयार आहे, एवढंच याच प्रसंगी सांगेन. जास्त बोलणार नाही. आम्ही सगळेजण रोजच बोलणारे आहोत. नाना पाटेकर साहेब रोज कधी कधी आमच्याकडे येतात, ते जास्त वेळ आमच्याकडे यावं ही आमची अपेक्षा आहे. आणि मध्येच कोणतरी मागून शर्ट घेतण्याच्या अगोदर मी माझ्या भाषणाचा पूर्ण विराम इथे करतो आणि आपल्या सगळ्यांचे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भरपूर होत्या. पहिला सगळ्यांना उत्साह वाटला वगैरे, पण जेव्हा आम्ही एक्झॅक्टली फील्डवरती काम करायला आलो तेव्हा मोठाले दगड बघून हे कोण काम करणार, एवढी ताकद पुढे क्षमता आणणार. पण इकडे जे आमचे नाटळ ग्रामस्थांमधले जे अनुभवी ज्येष्ठ नागरिक आहेत, जे 80-85 वर्षे, त्यांचा उत्साह, ते दगड हलवण्याची प्रक्रिया आणि कौशल्य कामगार, आम्ही सगळ्यांचं ट्रेनिंग घेतलं, तो कसं हलवायचा, गॅबलियन बंधारे कसे बांधायचे, भूमिगत बंधारे कसे बांधायचे. त्यामुळे आमचा कॉन्फिडन्स वाढला. आणि फॉकलँडमधली जी काम करणारी टीम आहे ती सातत्याने 12 तास काम करते, जो आम्हाला रिझल्ट मिळतो. एक 200 स्क्वेअर मीटरचं काम दर दिवसाला होतं वगैरे. त्यांना आपण कौतुक करावं तेवढं थोडं आहे वगैरे, पण सगळं बुद्धी, कौशल्य आणि जेवढे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचं घेऊन हा उपक्रम सुरू आहे.